कधी बांधली भूताच्या वाड्यात? मागील वेळी जेव्हा भूत आलं होतं तेव्हा गावासमोर पूजा करून मडकीत भूत बांधलं होतं. मग ही बावली आली कुठून? मग भूत बांधलेली ती मडकी गेली कुठं? आपल्याला वाड्याची नीट तपासणी करायला पाहिजे. घ्या. तुम्ही तिकडे बघा, मी इकडे बघतो. काय झालं? मशाली कशा विजल्या? घाबरू नका, वाऱ्याने विजल्या असतील मशाली. पण वारा आहे कुठे? इथं काहीच दिसत नाहीये. बाहेर कसं जायचं? मी आहे नव. घाबरू नका, कडूस पडायची वेळ झाली. आपल्याला निघायला हवं इथनं. ते ठेवा तिथंच. चल. काय करतायत हे इथं? बाजी, तुम्ही काय करता आहात इथं? इथं यायला बंदी आहे, तुला ठाऊक आहे ना? व पण तुला जे काही सांगायचंय ते कोतवालीत सांग. खंडेरावजी, घ्या यांना ताब्यात. बाजीला कोतवालीत घेऊन चला आणि आपल्यातल्या स्वाराला कोतवालासनी निरोप द्यायला धाडा. सांगा त्यांना बाजीला घेऊन आम्ही समदे येतोय म्हणावं. कशाला दुसऱ्यांचा जीव धोक्यात घालतोयस बाजी? आता हेच भूत तुला देखील सोडणार नाही. भूतभीत काय नाही. अरे असं कसं म्हणतोस बाजी? अरे पिढ्यान पिढ्या चालत असलेलं भूत आहे. त्याला सोडलं नाही तर ते बी आपल्याला सोडत नाही. उलट्या काळजाचं जहाल भूत आहे आणि तू त्याला मोकळं केलंस. आता तुला जे काही बोलायचंय ते कोतवालीत बोल. चला. माय औंदा, तुझ्या लग्नाबरोबरच माझ्या बाजीचं बी लगीन ठरव पाहिजे जरा.
तू कशाला हसतीस ग? बाजीचं ठरलं की तुझं बी ठरणार आहे. दोघा बहिणी भावंडांचं लगीन एकाच मांडवात करून देणार. एक माझी लेख सासरी जाईल आणि दुसरी लेख सून म्हणून घरातील. मी भाकऱ्या बडवते बघ, भाजी निवडायला घेतो. लाकड साधळेत वाटत, पेटता पेटणार बघ. कोण आहे? काय ग, काय झालं? कोणतरी गेल्यासारखं वाटलं, सावली वाटली. आता रातच्या सावल्या बी दिसायला लागल्यात वय तुला. अग भूताच्या भयानं होत असेल. निवड भाजी. मावशी बघ, परत गेली सावली. कुठं आहे? अगं आता होती ग. थांब, मी बघते. तू घरातच थांब. ये मात्र बरं झालं, आपण आधीपासूनच हिता येते. आम्हाला वाटलं की तुमची वाट बघता बघता जेवणाची येळ टळून जाते का काय. बघा तुमचा लाडका बाजी अहो त्या भूताच्या वाड्यात जायला बंदी असताना देखील तिथं गेला आणि यानंच त्या भूताला मोकळं केलं. आधीच पुण्यात नको त्या गोष्टी घडतायत, त्यात वेशीवर भूताचा गोंधळ. समजा त्या भूतानं पुण्यात धुमाकूळ घातला तर आता अख्ख्या पुण्यावर संकट येणार आणि हे सगळं या बाजीमुळं. नाही म्हणजे हे सगळं खंडेराव सरदारांचं मत आहे. काय सरदार? हा बरोबर, म्हणजे या बाजीला त्या भूताच्या वाड्यात जायचं कारणच काय नाही. म्हणजे स्वतः गेला तर गेला, त्या पोरीचा बी जीव धोक्यात घातला त्यानं. नाही, माझ्यावर कोणी बळजबरी केली नाही तिथे जायची. मी स्वतःच गेले भूताच्या वाड्यात. ठीक आहे, तू स्वतः गेली.
पर या बाजीनं भूताला मोकळं केलं हे खरंय ना? पुण्यातल्या प्रत्येक वाईट गोष्टीमध्ये बाजीला का मध्ये घेताय सगळे? तसं नाही कोतवाल, पर बाजी भूताच्या वाड्यात गेला म्हणजे नक्कीच काहीतरी वेगळं असणार. आणि बाजी तिथं सापडला काय बाजी? आम्ही गेलतो भूताच्या वाड्यात, पण भूताला मोकळं करायचं काय संबंधच नव्हता. अरे मग कशा पायी गेला होता भूताच्या वाड्यात? सांग ना बाजी. खंडेराव सरदार, चतुश्रृंगीच्या मंदिरातून निघणारा एक गुप्त मार्ग तुमच्या घरापर्यंत जातो. आणि हाच मार्ग भूताच्या वाड्यापर्यंतही जातो. मग याच गुप्त मार्गाचा वापर करून आपणच भूताला जागृत तर केलं नाहीत ना? मी अहो काय बोलताय कोतवाल, मी हे समजा कशा पायी करेन का? जसे तुम्ही बाजीवरती आरोप करताय तसेच आम्ही तुमच्यावरही आरोप करू शकतो. अहो आम्ही कुठे त्याच्यावर आरोप करतोय? बाजी भूताच्या वाड्यात सापडला आणि त्याला कोतवालीत हजर करणं आमचं काम, हे आम्ही केलं. बाकी तुमचं तुम्ही बघा. पण खंडेराव मानाचे सरदार आहेत, ते जे बोलतायत ते पुण्याच्या सुरक्षेसाठीच. आणि त्यांच्यावरच आरोप करणं म्हणजे जरा काय सरदार? वय कोतवाल, अहो अहो आम्ही भी मानाचे सरदार आहोत. आमच्यावर आरोप करणं म्हणजे जरा जादच झालं. मी आता एवढंच सांगेन की बाजी माझ्यासाठी काम करतोय, बाकी तुम्ही सुज्ञ आहातच. मग करा तुम्ही तुमचं काम, आम्हाला इथं रात जागवत बसवायची काही गरज नाही. आमची जेवणाची येळ टळून चालली आहे. पालखी सोहळ्यात विघ्न आणण्याचे प्रकार आहेत, पण कुठल्याही परिस्थितीत पालखी सोहळा होणार आणि त्यात होणारे पेशवे सुद्धा येणारच. वय तुम्ही काहीच काळजी करू नका, यो बाजी असताना कुठलंच विघ्न येणार नाही. बाजी बाजी काय झालं? अरे तुझ्या घराला आग लागली. आग? मायन काबरे दोघीच आहेत. येतो रवीश, चला. बघा, याला स्वतःच्या घरावरच विघ्न टाळता आलं नाही, मग पालखीचं रक्षण काय करणार? तरी आम्ही सांगतोय की भूत आहे आणि या बाजीनंच त्याला मोकळं केले आणि आता तेच भूत त्याच्या घरावर उलटले. कठीण आहे सगळं, कठीण आहे. येतो आम्ही. तुम्ही कशाला शिरला घरात? सांगायला वेळ नाही, चल लवकर पाहि. बाजी काय करावं आपल्याला? बाजी बाहेर एकलं पडलं, आता आता पडी मला. बाजी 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 सामान राहू दे. Hello.
कशी लागते वाड्यातल्या भूतानं त्या भूतानं ते समज केलं मग नाही माय नाही अरे खरंच सांगते ना अरे पुकून पुकून जीव गेला माझा पण त्या तुम्ही ते लाकडं पेटत अरे एका एका चार पडकले ना भूतानं ती पण आग लागली अरे कसलं रे आखरी बाजी तू काळजी करू नका त्या भूताची सावली पडली बघा घरावर अरे समज राग झाला ना अरे मन बसून राग त्या भूतावर अरे त्या भूताची राग होते त्या भूताच्या वाड्याची राग होते जळून राग होते राग होते माझ्या घराला पेटवलं खरच भूत आहे भूताच्या वाड्यात